कसं काय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत आंब्याचा रस, आमरस. तर आपण जाणत आहोत की ऑलरेडी मार्केटमध्ये आंबे जे आलेले आहे, हापूस आंबे, त्याची काय टेस्ट आहे, इट्स टेस्टलेस. त्याचं काय टेस्ट आहे. तर आम्ही इथे तयार केलेला आहे फक्त 5 मिनिटात आमरस. आता काय करणार, आमरस बनवून खावा आणि खाऊन मस्त राहा. तर चला आपण आता सुरुवात करूया.